सुनना तुमचं काम नाही आहे, मात्र बेसहारा असहाय बायकांना गायब करणं तुमचं काम आहे. या आधी सांगितलं होतं, आता तेच सांगते, ओरडायची गरज नाही आहे. म्हणलं का? आणि मला वेळ नाही लागत कि रजनीला शोधत मी तुझ्या या फार्म हाऊस वर येईल. म्हणलं ना, कमाल आहे ना. एका गावातील स्वार्थी पुढाऱ्यांनी एका बेसहारा निराधार स्त्रीला, एका चिमुकल्या बाळाच्या आईला वेश्या ठरवून पोलिसांच्या स्वाधीन करायचं. पोलिसांना जर विचारलं तर तिच्याबद्दल त्यांना काहीही माहिती नाही. जरा जोर देऊन विचारलं तर सांगतात की पोलीस इन्स्पेक्टर त्या स्त्रीला स्वतः बरोबर घेऊन गेले. कुठे घेऊन गेले? का? कशासाठी? जणू काही ती बेसहारा स्त्री त्या पोलीस इन्स्पेक्टरला त्याच्या बापाचा मार वाटला. त्या इन्स्पेक्टरला त्याच्या बापाचा मार वाटला का कोणाचा वाटला मला काय माहित बरं. आणि तो तुझा जुना नवरा होणार, त्याने जाऊन विचारला तो का वाटला का? हो हो, तोच माझा एक्स नवरा पोलीस इन्स्पेक्टर दयाल वर्मा. थोड्या वेळापूर्वी तुमच्या या फार्म हाऊस वरून बाहेर निघताना मी बघितला. बोलता का मॅडम तुम्ही? काही बोलता ना? हा तुमचा भ्रम झाला असा. अरे तो कोणी दिसते का? ना रजनी दिसत ना तुमचा नवरा दिसत. हा तुमचा भ्रम झाला असा. अरे हो, त्या गावातील लोकांनी तिला वेश्या ठरवलं ना. मग वेश्या ठरवलं जाऊन पाहणं एखाद्या अड्ड्यावर धंद्यावर बसली असेल ते. एका छोट्याशा बाळाच्या आई बद्दल, एका निराकर स्त्री बद्दल, एका बेसहारा स्त्री बद्दल तू असले घाणेरडे शब्द वापरतो. तुला काही लाज नाही वाटत? अरे तुझ्या या वाक्याची घृणा वाटते मला. किळस येते आहे. मात्र तुला हे वाक्य बोलताना काहीच वाटलं नाही. हा आमदार आहेस का तू? जनप्रतिनिधी, जनतेची सेवा करणं, जनतेची काळजी घेणं हे कर्तव्य आहे तुमचं. पण तुम्ही त्या स्त्रियाबद्दल असले घाणेरडे वाक्य वापरताय. अरे आठव आठव, हा तोच महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी अख्खं आयुष्य स्त्रियांचा आदर केला, त्यांचं रक्षण केलं. मात्र तुमच्यासारखे हलकत नीच पुढारी त्यांच्या या महाराष्ट्राला मातीत मिळवा निघालाय. त्यांच्या विचारांची पायमल्ली केली आहे. त्यांच्या महाराष्ट्राच्या अभूची नंतर अशी वेशी लागली आहे. आता मॅडम बा, तुम्ही कायद्याचे चार पुस्तक वाचून जर मला तत्वज्ञान सांगत असाल ना, तर तो मी तत्वज्ञान तुमचं ऐकतो. एक मिनिट, मी तुला सल्ला देते खूप कच्चा. खरंच जरा चार पुस्तक वाच, तुला गरज आहे चार पुस्तक वाचण्याची. कायद्याचं पुस्तक वाचण्याची लायकीच नाही आहे तुझी, हे तुला कळणार नाही. म्हणून सांगते, जरा पुराणातील कथा वाच, महाभारत वाच, रामायण वाच. वाच रामायण काय लिहिलं? चारही बाजूने समुद्राने वेढा घातलेला त्रिनोदविजयी लंकेचा राजा रावण, त्याला असाच गर्व होता की माझा कोणी काहीही वाकडं करू शकणार नाही. मात्र वनवानराच्या सोबतीने स्वतः पायी जाऊन प्रभू श्री रामचंद्राने त्याचा कसा विनाश केला हे तिथे कळेल तुला. वाच चार पुस्तक वाचशील तर वाचशील. आता हे तू मले धमकी देऊ राहिली? नाही धमकी नाही, तुला दाखला देते. मग ज्या पावलाने या माझ्या फार्म हाऊसवर आली त्या पावलाने तू सांगते? हे तू सांगायची गरज नाही आहे मला. जाणारच आहे मी, पण जाण्यापूर्वी तुला वॉर्निंग देऊन जाते. तुझ्या त्या पालतू कुत्र्यांना जरा समजावून सांग, जर का रात्रीच्या केसाही धक्का लागला तर जीवन तो सोडणार नाही. एक एक करा माइंड इट. त्या पालतू कुत्र्यांना सांग, रजनीच्या केसाने धक्का जरी लागला ना तर जिवंत सोडणार नाही. अरे अरे मी काढले वाचू ते तुझे चार पुस्तक, मला काय गरज नाही चार पुस्तक वाचण्याची. अरे चार पुस्तक वाचासाठी चार चार वकील ठेवले आहे ना माझे. मी काढले वाचीन पुस्तक.
मले रावणाची तू एक बाजू सांगितलीस, आता मी तुला रावणाची दुसरी बाजू दाखवतो। आता नाही तुझ्या उभ्या अंशात आता तांडव वाढला। नाव सांगितलंय आमदार भास्कर राव दामले म्हणून।